सावंतवाडीच्या जेलची संरक्षक भिंत कोसळली। या अगोदर ठाकरे शिवसेनेचे विधानसभा मतदार संघ प्रमुख रुपेश राऊळ यांनी आरोप देखील केले होते। मात्र या घटनेनंतर त्यांनी आता संताप व्यक्त केलाय। हा सरळ बांधकाम विभागाचा मूर्खपणा आहे आणि ज्या पद्धतीने हे काम करत होते त्या ठेकेदाराच्या म्हणजे ठेकेदाराने जे काही काम निकृष्ट दर्जाचं केलं हे आता जनतेसमोर आलं। म्हणजे माझे जे आरोप होते ते योग्य होते। एक गोष्ट महत्त्वाची आहे की त्या ठिकाणी जेल ही बंद करण्यामुळे अहवाल सादर केला होता आणि अशा ठिकाणी ऐतिहासिक असं ते जेल होती आणि त्या ठिकाणी काम करून त्या सुंदर अशा जेलचे जे सौंदर्य होतं त्याला बाधा आणण्याचं काम केलं। आणि आज खऱ्या अर्थानं एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे या ठिकाणी की ज्या चिऱ्या जे जेलचं काम आहे ते चिऱ्यांचं होतं आणि चिऱ्यांच्या वरती तुम्ही सिमेंट आहे। म्हणजे कुठच्याही जेईला एवढी शहाणपण कुठे सुटलं की ते बांधकाम टिकेल म्हणून हे मला कळलं नाही। म्हणजे चिऱ्यांवरती सिमेंटचं बांधकाम ऑलरेडी जर खाली सिमेंटचं बांधकाम असेल तर त्याच्यावरती सिमेंटचं टिकलं असतं, परंतु ऑलरेडी काळ्या दगडाचं ते बांधकाम आहे। म्हणजे चिऱ्यांचं नाही तर काळ्या दगडाचं बांधकाम आहे आणि त्याच्यावरती तुम्ही सिमेंटचं बांधकाम केलं त्याच्यामुळे हे पडणार होतं आणि चिऱ्याचं त्याच्यामध्ये चिरे होते त्याच्यामध्ये ते टिकणारच नव्हतं। आणि म्हणून मी आरोप केले होते की ते निकृष्ट दर्जाचं काम आहे। ठेकेदाराने वाळू जी वापरली ती निकृष्ट दर्जाची होती आणि त्याला जे बेस आहे तो बेस तयार होत नव्हता आणि म्हणून ते बांधकाम आता पडलेलं आहे। आणि जनतेसमोर आलंय की अशा तऱ्हेने जनतेचा पैसा विनाकारण नाहक ठिकाणी खर्च केला जातोय आणि ह्याच्यामध्ये फक्त ठेकेदारांची फोटो किंवा जे ह्याच्यात मिले बघत आहेत त्यांची फोटो भरली जात आहेत, त्यांचा फायदा बघितला जातोय। कुठेही जनतेचं किंवा विकासात्मक दर्जा ठेवण्याचं विकासात्मक उद्देश ठेवण्याचं कार्य आताच्या अधिकाऱ्यांकडून आणि लोकप्रतिनिधींकडून दिसत नाहीये। हेच दुर्दैव आहे ना। म्हणजे तुम्हाला सांगतो पर्यटकांसाठी ही जेल एक पर्यटन स्थळ होऊ शकली असती, परंतु त्याचा जो सुंदरता होती त्याची जी काही सौंदर्य होतं त्याला डाग लावण्याचं काम या संबंधित जे जबाबदार आहेत त्यांनी ह्या केलं। नाहीतर आज खऱ्या अर्थानं म्हणजे एक ऐतिहासिक तुम्ही म्हटलं तसं ऐतिहासिक एक सुंदर असं स्थळ जरी ते कारागृह असलं तरी कारागृह एक पर्यटक मोठ्या संख्येने तिथे बघण्यासाठी पाहण्यासाठी येऊ शकले असते, परंतु त्याला डाग लावण्याचं त्याचं म्हणजे नावलौकिक आहे ते मलिन करण्याचं काम आत्ताच्या ह्या जबाबदार सगळे अधिकारी असतील लोकप्रतिनिधी असतील त्या ठेकेदाराला तर अशा ठेकेदाराला ब्लॅकलिस्टेड करून माझ्या मते कठोर कारवाई केली पाहिजे। संबंधित जे आहेत जबाबदार त्यांच्या सगळ्यांवर कठोर कारवाई केली पाहिजे आणि ह्या संदर्भात 100% आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाला नक्कीच जाब विचारणार। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं